सुप्रभात मित्रांनो, आज आपण बघतोय फणसाची भाजी, फणसाची नाश्ता भाजी। मालवणामध्ये अशी भाजी सकाळी नाश्त्याला केली जाते। प्रत्येकाच्या दारात फणस असतो, त्यासाठी थोडा कच्चा पण असा गरेवाला फणस लागतो, म्हणजे ते छान असे दाताखाली आल्यावर मस्त लागतात। आपण एक पहिली कच्च्या फणसाची जवळा घालून भाजी बघितली होती, आता आपण नाही काजू घालून बघितली होती, सॉरी जवळा घालून बघायची आपली बाकी आहे। खूप सिंपल आणि झटपट होणारी भाजी आहे ही। उपवासाला पण ही भाजी खातात। जोपर्यंत फणस यायला सुरुवात होते ते संपेपर्यंत कोकणात त्याचे विविध प्रकार बनवले जातात। मला जसे जमेल तसे एक एक प्रकार मी दाखवेन। हा मला वटपौर्णिमेनिमित्त बाजारात आले आहेत, त्याच्यामुळे हा मला इझिली मिळाला, नाही तर गरे खूप महाग होते असे ते बाहेर काढून ठेवलेले, पाव किलो 40 रुपये 50 रुपये। मग ते गोटे आतमध्ये काढल्यानंतर आणि ते मोठे होते गोटे, ते शिजणार नाहीत। हे कसे थोडे छोटे गोटे आहेत, हे छानपैकी शिजणार। गोटे थोडेसे वरचं साल असतं कडक, ती काढून घ्या आणि बारीक चिरून घ्या, असे चिरले जातील असे। समजा नाही चिरले गेले तर उकडून घेतले तरी चालतील, पण नॉर्मली ही अशीच असते भाजी। सिंपल राई जिरं, उपवासाची करत असाल तर राई वापरू नका, हळद, उपवासाची करत असाल तर हळद वापरू नका, बाकी प्लेन हिरवी मिरची, बारीक चिरलेले आले, ओले खोबरे कोकणामध्ये भरपूर वापरलं जातं आणि ओल्या खोबऱ्याची एक छान चव येते। ओल्या खोबऱ्याशिवाय बनवली तर अशी ती खास एवढी त्याची चव लागणार नाही। कढीपत्ता भरपूर, कढीपत्त्याचा एक फ्लेवर येतो, तर भरपूर असा बारीक चिरून घेतला, कारण दाताखाली आल्यावर मग तो छान लागतो। कोथिंबीर बारीक चिरून, बस एवढंच साहित्य। पॅन ठेवलं एकीकडे, त्याच्यामध्ये आपण साधारण 2 ते 3 चमचे ऑइल घेणार आहोत। खोबरेल तेल घेतलं तरी चालेल, कारण खोबरेल तेलात ही भाजी खरं छान लागते। आता तेल चांगलं तापलं की आपण राई घालणार। नुसती खाण्यासाठी अप्रतिम लागते ही भाजी। कोकणामध्ये केळीच्या पानाचा तो कोन करून किंवा ते मोठी पानं असतात त्याचा कोन करून त्याच्यामध्ये दिली जाते खाण्यासाठी, आणि खरंच छान ऑथेंटिक डिश आहे। तुम्ही भाकरी चपाती बरोबर पण ही खाऊ शकता। लाल मसाल्यातही बनवली जाते। आपली राई तडतडली आहे, छोटा 1 चमचा राई, हे सगळं अंदाजाने तुम्हाला किती पाहिजे तसं घ्या। जिरे छोटा चमचा, भरपूर मोठ्या टोपात ती बनवली जाते आणि मस्त सगळेजण ती येऊन जाऊन खातात, प्लस येणाऱ्या जाणाऱ्याला पण ती दिली जाते आणि मजा येते खरंच फार। घरच्याच सामानात बरंच काही बनवता येतं, दारात पिकणाऱ्याच अशा वस्तू आहेत ज्याच्यामध्ये बरंच काही असं टेस्टी बनवता येतं। हिरव्या मिरच्या साधारण मी 4 घेतल्या, हे सगळं अंदाजाने घ्या। 1 इंच आलं बारीक चिरून घेतलं आहे। ह्याचा तुम्हाला किती तिखट हवं कमी जास्त त्याप्रमाणे घ्या। कढीपत्ता भरपूर घेतला, कढीपत्त्याचा एक छान फ्लेवर येतो मस्त या भाजीमध्ये। आणि आता एक छान परतून घेऊया। त्याच्यामध्ये बारका चमचा हळद, म्हणजे पाव चमचा, हा माझा छोटा चमचा आहे त्यामुळे छोटा 1 चमचा, आणि त्याच्यात आपण गरी, छोट्या गॅसवरती चांगलं परतून घ्यायचं आणि नंतर मीडियम टू हाय करायचा गॅस।
परतून घेतलं. आता नावाला 2 ते 3 चमचे पाणी. गरे शिजण्यासाठी आणि आपली कढईचा झाकण जे आपण ठेवणार आहोत त्याच्यावरती पाणी ठेवून वाफेवर छान अशी शिजवून घ्यायची. त्या आतमधल्या ज्या फणसाच्या गोट्या आहेत, बिया, त्या बारीक चिरलेल्या आहेत, थोड्या शिजल्या पाहिजेत म्हणून. आता हे साधारण 4-1 मिनिटानंतर आपण उघडून बघू. 3 ते 4 मिनिटानंतर. 3 ते 4 मिनिटांनी आपण झाकण काढून बघूया. परतवून चेक करूया. गोटा जो हे आहे, गरा शिजतो, पण जो हा गोटा आहे ना, हा शिजलाय की नाही आपण चेक करून बघूया. हाताने दाबून. शिजला आहे. अजून 2 मिनिटं अजून शिजवूया. मस्त थोड्या थोड्याने परतत राहा, कारण लागू नये म्हणून. हे साधारण 4-5 मिनिटांनी झाकण काढलंय. पाणी ठेवलं असेल झाकणावर तर शक्यतो लागत नाही. वाफेवर छान शिजते भाजी. अजून 1-2 मिनिटं आपण ठेवूया. भाजी आपली छान शिजली आहे. त्याच्यात आपलं ओलं खोबरं आणि मीठ. पहिलं मीठ घालून घेऊया चवीनुसार. मीठ घातलंय. आता आपलं ओले खोबरे भरपूर घाला. त्याची छान चव येते भाजीला. त्यानेच खरं चव येते ओल्या खोबऱ्याने. कोथिंबीर बारीक चिरलेली. हे आता कोथिंबीर वगैरे ना अवेलेबल गावाकडे असतेच असं नाही. असेल तरच घालतात, नाही तर नाही. पण कोथिंबीर घातली की छान त्याला एक चव येते. रंग पण छान होतो. आता हे छान परतून आपण 1 मिनिट फक्त त्याच्यावरती झाकण ठेवणार आहोत, जास्त नाही. ही खरं मातीच्या भांड्यात बनवली ना अप्रतिम होते. माझ्याकडे मातीचं भांडं आहे, पण त्याच्यात नॉर्मली फिश नॉनव्हेज बनवत असल्यामुळे भाजी नाही बनवली. व्हेजसाठी मी एक आणणार आहे. सोरकुल बोलतात मालवणात मातीच्या भांड्याला. आणि आपली फणसाची भाजी अजून 1 मिनिट आपण फक्त 1च मिनिट वाफ द्यायची आणि मग आपली खाण्यासाठी फणसाची भाजी तयार आहे. नाश्ता भाजी नुसती पण खा, एकदम अप्रतिम लागते. किंवा तुम्ही चपाती भाकरीवर पण खाऊ शकता. ओले काजू अवेलेबल असतील ते ह्याच्यात जरी टाकले तरी पण छान टेस्ट येते. आता पावसाचा सीझन आहे, ओले काजू नाही आहेत, त्यामुळे ही सिंपलच असते. त्याच्यात ॲडिशनल आपण तुम्ही काय काय करू शकता. ह्याच्यात नंतर आपण कोलंबी म्हणा, शिंपल्या, तिसऱ्या, असं सगळं काय काय वेगळं घालून आपण नंतर हळूहळू एक प्रकार नक्कीच बघू. एक प्रकार हे सगळे लुप्त होत चाललेले प्रकार आहेत. हे जुने पारंपरिक खाद्याचे प्रकार आहेत आणि आता ते सगळे नष्ट होत चालले पिझ्झा बर्गरमुळे. पण खरंच ह्याचं पौष्टिक पण, हेल्थसाठी पण चांगले, ह्याचे गुणधर्म पण भरपूर आहेत आणि पोटही भरलं जातं आणि घरच्या घरी मस्त नाश्ता तयार होतो. नक्कीच करून बघा फणसाची नाश्ता भाजी.